आणि डी कंपनी मुंबई मध्ये सध्या एनआयएच्या रडारवर आहे. आज सकाळपासून मुंबई मध्ये छापासत्र सुरू आहे. कारवाईला आता वेग आलाय. अब्दुल कयूम नावाची एक व्यक्ती आता एनआयएच्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. सकाळपासून मुंबई मधल्या तब्बल 29 ठिकाणी ही छापेमारी सुरू आहे. वेगवेगळ्या मुंबईतल्या भागांमध्ये छापेमारी सुरू आहे. एनआयएनं केलेल्या छापेमारीमध्ये अब्दुल कयूम नावाची एक व्यक्ती सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. विविध ठिकाणी सुरू असलेल्या या छापेमारीमध्ये एनआयएकडून कारवाई सध्या करण्यात येते. डी कंपनी एनआयएच्या रडारवर आहे आणि आज सकाळपासून संबंधित अनेक ठिकाणांवर एनआयएची छापेमारी सुरू आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.